नमस्कार, मी स्नेहा आपल्या सर्वांचे स्नेहभोजनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते। आज आपण गव्हाच्या पिठापासून चॉकलेट मग केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत। हा केक अगदी खूप कमी वेळात म्हणजेच 90 सेकंदामध्ये बेक होऊन तयार होतो। तर त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी दूध, अर्धी वाटी साखर, पाऊण वाटी चॉकलेट पावडर, 2 ते 3 चमचे कस्टर्ड पावडर, 2 चमचे बेकिंग पावडर आणि 3 चमचे तेल। आता या सामानाचे आपण मिश्रण तयार करून घेऊया। 1 वाटी गव्हाचे पीठ कपमध्ये टाकूया। दोन चमचे बेकिंग पावडर, अर्धी वाटी साखर, कस्टर्ड पावडर, चॉकलेट पावडर। आता हे मिश्रण व्यवस्थित मिसळून घेऊ। यामध्ये तेल आणि दूध घालून आता हे मिक्सर व्यवस्थित फेटून घेऊयात। हे मिश्रण साधारण 2 ते 3 मिनिट व्यवस्थित फेटून घ्यायचं। तुम्ही पाहू शकता हे मिश्रण व्यवस्थित फेटून तयार झालं आहे। आता आपण हे मिश्रण ओव्हनमध्ये बेक करून घेऊया। इथे आपण ओव्हन 100 डिग्री टेम्परेचरला 90 सेकंदला सेट करणार आहोत। 90 सेकंद म्हणजे 1.5 मिनिट। 1.5 मिनिटे सेट केलं आहे। पाहू शकता आपला केक बेक होऊन तयार आहे। तर तुम्ही पाहू शकता अगदी कमी वेळेत आपला चॉकलेट मग केक तो पण गव्हाच्या पिठापासून बनवून तयार आहे। ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा की कशी बनली आहे। आणि अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल जरूर सबस्क्राईब करा। धन्यवाद।